मी ऋषाली नेमन, कोकणी कट्ट्या ह्या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आजची रेसिपी मिक्स भाजी। त्यासाठी लागणारं साहित्य इथे मी मक्याचे दाणे घेतले, एक मोठा बटाटा घेतलाय, मोठे काप करून घेतले। इथे मी 1.5 चमचा किचन किंग मसाला घेतलाय, अर्धा चमचा लाल तिखट घेतलाय, अर्धा लिंबू घेतलाय। इथे मी पाव किलो वांगी घेतली आहे, मूग मटकी मोड काढून। इथे मी हिरवा मसाला घेतलाय, त्यासाठी कोथिंबीर, अद्रक, कढीपत्ता, मिरची, लसूण, फोडणीसाठी कढीपत्ता आणि जिरं घेतलंय। इथे आता आपण हिरवा मसाला वाटून घेऊया। इथे आता आपलं तेल गरम झालंय, तेल मी इथे मोठे 2 चमचे घेतलंय। कढीपत्ता, जिरं, आपला हिरवा मसाला वाटलेला, इथे आता आपण किचन किंग मसाला आणि लाल तिखट, इथे आपण भाज्यांचं प्रमाण नाहीये, माणसांप्रमाणे आपण भाज्या घ्यायच्या, आपल्या घरात किती माणसं आहे त्याप्रमाणे। लिंबाचा रस, या भाजीत आपण कांदा आणि टोमॅटोचा वापर करत नाही आहोत, पण तरी खूप छान चव लागते या भाजीची। मूग मटकी, मक्याचे दाणे, वांग्याचे काप, इथे मी वांगी आणि बटाटे पाण्यात ठेवलेले, कारण की काळे पडतात म्हणून। इथे आता आपण चवीनुसार मीठ घेणार आहे। इथे आता आपण ही भाजी पूर्णपणे वाफेवर शिजवून घेणार आहे। मीडियम गॅसवर। इथे आता आपण भाजी चेक करूया। बटाटा शिजलाय का बघूया। बटाटा थोडासा कच्चा आहे, म्हणून परत आपण 4 ते 5 मिनिटांसाठी झाकण लावून ठेवूया। आता परत आपण भाजी चेक करूया। हे बघा, बटाटा छान शिजलाय आपला।
तर इथे आपली भाजी तयार आहे. कोथिंबीर भुरभुरूया याच्यावर आणि गॅस बंद करून सर्व करूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक करा